नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी बघणार आहोत आपल्या टेक्स्टमधला दुसरा लेसन ऑन सेईंग प्लीज. याचे लेखक आहेत अल्फ्रेड जॉर्ज गार्डनियर. आता या लेखकाच्या लेखनाची जी कारकीर्द आहे ती जर्नलिझमने सुरुवात झाली, पत्रकारितेने. यांच्या लेखनामध्ये बऱ्याचदा हा एक विषय डोकावतो ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की एक युनिक विषय ज्याच्यामध्ये आपण बघू शकतो एबिलिटी टू टीच द बेसिक ट्रूथ ऑफ लाईफ अँड द एसे ऑफ अम्युझिंग द मॅनर्स. म्हणजे यांच्यामध्ये मॉरॅलिटी आहे किंवा मॅनर्स या सगळ्या गोष्टी या काय आहेत डोकावताना दिसतात. तर हा जो लेसन आहे ऑन सेईंग प्लीज हा याच पार्श्वभूमीवरती आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओ थोडासा लेंथी असेल परंतु कंटिन्यू बघा. याचा दुसरा पार्टही आहे. पहिल्या पार्टमध्ये आपण अर्धा आणि दुसऱ्या पार्टमध्ये आपण राहिलेला जो काही पार्ट आहे तो आपण या ठिकाणी पूर्ण करणार आहे. द यंग लिफ्टमॅन इन द सिटी ऑफिस हू थ्रू अ पॅसेंजर आउट ऑफ हिज लिफ्ट. एकदा एका लिफ्टमध्ये चढलेला एक गृहस्थ असतो, त्याला त्या लिफ्टमननी धक्का देऊन बाहेर फेकून दिलं. द अदर मॉर्निंग अँड वॉज द फाईन फॉर द ऑफेन्स वॉज द अनडाऊटली इन द रॉंग. या त्याच्या चुकीबद्दल त्याला अगदी दुसऱ्या दिवशी म्हणजे त्या लिफ्टमनला दंड भरावा लागला त्याच्या या कृत्याबद्दल, गैरकृत्याबद्दल. ऑफेन्स म्हणजे गैरकृत्याबद्दल. इट वॉज द क्वेश्चन ऑफ प्लीज. आणि याचं कारण काय तर प्लीज म्हणण्यावरून. द कंप्लेनंट एंटरिंग द लेफ्ट म्हणजे जो तक्रारदार होता जेव्हा, म्हणजे हा प्रसंग सांगितला आहे बरं का. तो तक्रारदार जेव्हा त्या लिफ्टमध्ये चढला सेट टॉप. आता त्याला टॉप म्हणायचं आहे म्हणजे कदाचित त्याला अगदी शेवटच्या मजल्यावरती जायचं असेल, मग तो टॉप म्हणाला. द लिफ्टमॅन डिमांडेड टॉप प्लीज. पण लिफ्टमॅननं ही डिमांड केली की त्यानं टॉप बरोबर त्याला प्लीज असं म्हणायला हवं होतं. अँड दिस कन्सेशन being to refuse he not declined to complain the instructions. आणि यामध्ये त्या लिफ्टमध्ये चढलेल्या गृहस्थानं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं किंवा ती गोष्ट फॉलो केली नाही. बट हॅलट द पॅसेंजर्स आउट ऑफ दिस लिफ्ट. आणि म्हणून तो जो लिफ्टमन होता तो दुखावला गेल्यामुळं त्याच्याकडून हे कृत्य झालं. दिस इज ऑफकोर्स टू कॅरिंग कमेंट मॅनर्स टू फार. आता इथं डिसकॉर्टसी इज नॉट टू लीगल ऑफेन्स. आता डिसकॉर्टसी म्हणजे ज्याला आपण इल मॅनर्ड बिहेवियर म्हणतो ना, की ते उलट बोलणं, मोठ्याने बोलणं, रूडली थोडंसं बिहेव करणं. तर या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये कुठलंही त्याला लीगल ऑफेन्स असं आपण म्हणू शकत नाही. अँड इट डज नॉट टू एक्सक्यूज असॉल्ट ऑफ बॅटरी इफ द बर्गलर ब्रेक्स इन टू माय हाऊस अँड आय नॉक हिम डाऊन. म्हणजे या ठिकाणी लेखकाने या ठिकाणी सांगितलेलं आहे की एखाद्या व्यक्तीने शाब्दिक गोष्टींचा मारा करून जर तुम्हाला जखमी केलं तर त्याच्यावरती तुम्ही कुठेही जाऊन काय करू शकत नाही, कायदेशीररित्या दाद मागू शकत नाही. समजा जर तुमच्या घरामध्ये कोणी चोर शिरला आणि जर तुम्ही त्याला अशा पद्धतीने जर म्हणजे त्याला अपोज केलं, त्यामध्ये तुमची हातापायी झालीत, द लॉ विल टू ॲक्विट me and if I physically assault and the permit to be a retaliate. रिटॉलिएट याचा अर्थ काय, परवानगी देणं त्या गोष्टी करण्यासाठी. म्हणजे जर समजा याच्यामध्ये काही हातापायी झाली विथ द रिझनेबल व्हायलेन्स. आता ही गोष्ट काय, चोर शिरलेला आहे, आपल्या घराची मोडतोड होते, आपल्याला जखमी केलं जाते, अशा वेळेला तुम्ही त्या व्यक्तीबरोबर दोनाचे चार हात तुम्ही करू शकता किंवा त्याच्याबरोबर मारामारी होऊ शकते आणि हे लीगल आहे असं सांगितलेलं. म्हणजे याच्यामध्ये जे काही घडती ती गोष्ट लीगल आहे. इट डज नॉट बिकॉज टू बर्गलर ऑफ माय ॲज्युलेट आय हॅव टू ब्रोकन क्वाईट डेफिनेट कमांड्स ऑफ द लॉ. आणि यामध्ये फक्त बर्गलर म्हणजे एखादा चोर जो आहे त्यांनी काही फिजिकल ॲक्टिव्हिटी केली म्हणून नाही, तर बट नो लीगल सिस्टीम ऑफ कुड अटेम्प्ट टू लेजिस्लेट अगेन्स्ट द बॅड मॅनर्स. पण बघा संविधानामध्ये बॅड मॅनर्स बाबतीत कोणतीही तरतूद नाही. ऑर कुड टू सेन्सेशन्स अँड यूज व्हायलन्स टू अगेन्स्ट समथिंग विच इट डज नॉट इट सेल्फ रेकग्नाइज ॲज द लिगली पनिशेबल ऑफेन्स. किंवा आपण त्याला असंही म्हणू शकत नाही की एखाद्या व्यक्तीचं वागणं हे इलिगल आहे. मग एखादी व्यक्ती उलट बोलत असेल, मोठ्याने बोलत असेल किंवा मग गैरअर्थाने बोलत असेल तर ते पनिशेबल आहे असं सुद्धा नाही आहे. अँड अवर सिम्पथी विथ द लिफ्टमन. आता हे आपण आपल्या मॅच्युरिटी लेवलवरती किंवा आपल्या एका ज्या समज जी आहे आपली त्याच्यावरून आपल्याला कळतं की खरं तर लिफ्टमन हा चुकीचा नव्हता, तो रिस्पेक्ट डिझर्व करत होता. बट वी मस्ट टू ॲडमिट द लॉ ऑफ इज रिझनेबल
It could never do if we were to liberty to box off people's ear because did not like the behavior or the tone of their voices or the squall and the faces. परंतु विनाकारणच आपल्याला कुणाच्या भावना असतील, म्हणजे भावना तुम्ही दुखावताय असं जर समोरच्या व्यक्तीने ॲक्सेप्टच नाही केलं तर तुम्ही तिथं कुठल्याही पद्धतीचे काय करू शकत नाही, ॲक्शन घेऊ शकत नाही. पण जर एखाद्या व्यक्तीने खरोखरच कोणाच्या तरी तोंडावरती मारली असेल किंवा मग त्या पद्धतीने एखाद्याला म्हणजे फिजिकली जर अंगावर धावून गेला असेल तर ती गोष्ट तुम्ही काय करू शकता, या ठिकाणी कायदेशीररित्या त्याच्यावरती कारवाई करू शकता. पण शाब्दिक बाबतीत तुम्हाला इथे काय करू शकत नाही, तुम्ही ऑफेन्स किंवा या ठिकाणी दाद मागू शकत नाही. यावर फिस्ट आणि जर समजा असे जर अधिकार आपल्याला दिले असते तर काय घडलं असतं, जर एखाद्या व्यक्तीने फक्त शाब्दिक किंवा इल मॅनर्ड बिहेव केलं म्हणून जर आपल्याला अधिकार सगळे दिले असते तर अवर फिस्ट नेवर टू बी आयडल टू द गटर्स ऑफ अवर सिटीज वुड बी रन्स विथ द ब्लड ऑल डे. आणि जर असं केलं असतं तर आपल्या इथे जर रक्ताचे काय झाले असते, पाठ वाहिले असते. आय मे बी टू अनसिव्हिल ॲज आय प्लीज डू I may please and the law will be protect me to against violent of resolutions and may be too haughty and the boorish and there is no penalty to pay except the penalty of being written or ill-mannered fellow. आता इथं लेखकाला काय म्हणायचं आहे की जर समजा या ठिकाणी अनसिव्हिल बिहेवियर, अनसिव्हिल याचा अर्थ काय, तर आपण अगदीच गैरकृत्य जर आपण केलं तर त्या ठिकाणी त्या बिहेवियरला किंवा एखादी व्यक्ती असते ती आत्मप्रौढी असते तर अशा बिहेवियरला किंवा इल मॅनर्ड बिहेवियरला आपण इल मॅनर्ड असं म्हणू शकतो. ठीक आहे, पण त्या व्यक्तीला कायदेशीररित्या कुठल्याही पद्धतीची काय नाही आहे, इथं सक्ती नाही आहे किंवा आपण त्याला शिक्षा नाही करू शकत. द लॉ ऑफ डज नॉट अटेम्प्ट मी टू से प्लीज, मला कायदा सांगू शकत नाही की मी कोणाला तरी प्लीज म्हणावं. ऑर टू ॲक्यूट म्हणजे याचा अर्थ काय, अगदीच आवाजाची पट्टी. माय व्हॉइस देर इज अ पीपल ऑफ सेन्सिबल एनी मोर दॅन इट वॉज सेज आय शाल नॉट टू वॅक्स माय मुस्चेट्स अँड डाय माय हेअर आय वेअर टू रिंग लाईट ऑफ माय डाऊन बॅक. म्हणजे या ठिकाणी मी कसं वागायचं, कसं राहायचं याच्याबद्दल काय आहे माझ्यावरती कुठल्याही व्यक्तीच, म्हणजे एखाद्या व्यक्तीने कसं राहायचं किंवा काय आवाजाची पट्टी ठेवायची याबद्दल काय नाही आहेत, कुठल्याही पद्धतीचे कायदे नाहीत. इट डज नॉट रेकग्नाइज दिस isolation of our feelings as the cases of compensations. There is a allowance to this moral and intellectual damages of this matter. आता इथे एक गोष्ट आहे की पण हे आपल्या वैयक्तिक समजेवरती डिपेंड करतं की आपण एखाद्याला काय करू शकत नाही आहे, मनातून किंवा वैचारिकदृष्ट्या किंवा भावनिकदृष्ट्या काय करू नये, दुखवू नये. हे आपले वैयक्तिक विचार किंवा हे आपले वैयक्तिक संस्कार ठरवतात. परंतु इथं कायदा आपली थोड्या अर्थाने काय करू शकत नाही, त्या व्यक्तीवरती ॲक्शन घेऊ शकत नाही. दिस डज नॉट मीन दॅट द डॅमेजेस ऑफ निग्लेजेबल. आता हे दुर्लक्ष करण्यासारखं असं तर मुळीच नाही आहे. इट इज द प्रॉबॅबिली दॅट इज द लिफ्टमन वॉज टू मच मोर ॲक्युरेटली हर्ट. आता हे तर खरंच आहे की लिफ्टमन हा खरोखर खूप हर्ट झालेला होता. बॅट दॅट द रिग्रेट ऑफ स्लर अपॉन नी सोशल स्टँडिंग. स्लर याचा अर्थ काय, तर लोअर लेवलचा पर्सन आहे, त्याला ते हर्ट म्हणजे त्याला ते जाणीव करून दिली की लिफ्टमन किंवा लिफ्टमनचं जे काम करणारा माणूस आहे तो सोशल लेवलवरती तो कसा उभा आहे, त्याची एक जागा आहे आणि ती लो लेवलची आहे, हे त्याला जाणीव मुद्दा म्हणून कोणीतरी त्याच्या वागणुकीतून करून दिलेलं आहे. देन ही वूड हॅव बीन इफ had to kick the shins and if or he could go to this legal regrets. आता या ठिकाणी लेखक सांगतो की परंतु एखाद्या व्यक्तीने पण आता त्याला हर्ट झालं तर या गोष्टीची दाद नाही आहे, पण त्यांनी त्याला किक मारून बाहेर काढली, या गोष्टीबद्दल मात्र काय केले, ॲक्शन घेतली गेली. द पेन ऑफ किक ऑन द शिन्स soon passes away, but the pain of wound of our self-respect or our vanity may be the poison of whole day. हे वाक्य खूप महत्त्वाचं बरं का. एखाद्या व्यक्तीनं जर तुम्हाला फिजिकली हार्म केलं असेल, हर्ट केलं असेल तर ती गोष्ट आपण काही काळानंतर विसरून जातो, पण समजा आपल्या सेल्फ रिस्पेक्टला जर कोणी धक्का दिला असेल तर ती गोष्ट आपल्याला दिवसभर डिस्टर्ब करत राहते. आय कॅन इमॅजिन दॅट द लिफ्टमन ऑफ
डिग्निटी ऑफ रिलीफ ऑफ थ्रोईंग द ऑथर ऑफ हिज वोन आउट ऑफ दिस लिफ्ट. आणि नक्कीच त्या लिफ्टमन बाबतीत सुद्धा एक्झॅक्टली हेच घडलेलं आहे. ब्रुडिंग ओव्हर दिस इन्सल्ट बाय दिस आवर अँड द विजिटिंग ऑफ हिज वाईफ इन दिस इव्हिनिंग ॲज ओनली ऑफ वेईंग द रिझॉर्टिंग ऑफ इक्विबिलियम. म्हणजे नक्कीच तो संध्याकाळी जेव्हा गेला असेल तेव्हा त्याचं जे फ्रस्ट्रेशन आहे ते घरी निघालं असणार आहे. आणि फॉर अ फ्यू थिंग्स मोर कॅचिंग ऑफ बॅड टेम्पर अँड बॅड मॅनर्स. आणि हे घडतं कशामुळं की एखाद्या समोरच्या व्यक्तीने जाणून बुजून जर बॅड टेम्परली त्याच्याबरोबर इल बिहेव केलं असेल तर. For there are a few things more catching than the bad temper and the bad manner. म्हणजे या ठिकाणी जे बॅड टेम्पर किंवा बॅड मॅनर्स जे आहेत ते या ठिकाणी काय करतात, कन्वर्ट होतात. आता त्याचा कसा संबंध आहे, व्हेन द सर अँटोनी ॲब्सुलेट बुलीड द कॅप्टन ॲब्सुलेट. आता अँटोनी ॲब्सुलेट आणि कॅप्टन हे दोघंही काय आहेत, अँटोनी हे यांचा मुलगा कॅप्टन आहे, तर ते त्याला ओरडले. ओके. आणखीन लेटर वेंट टू आउट ऑफ द बुलीड हिज मॅन. आता तो कॅप्टन जो होता तो एका व्यक्तीला जाऊन तो रागवला, ओरडला. फॉग वेअर अपॉन द फॅग वेंट आउट ऑफ द डाऊनस्टेअर्स अँड किक्ड द पेज बॉय. पेज बॉय म्हणजे एक सर्वंट बॉय जो हॉटेलमध्ये वगैरे सर्व्हिस द्यायला असतात ते लोक. मग त्यामध्ये त्या व्यक्तीने फॅगला हे केलं, म्हणजे रागवल्यानंतर किंवा त्याचा राग त्या फॅगवरती काढल्यानंतर त्या फॅगनी कुणाला किक केली, पेज बॉयला. प्रॉबॅबली द मेन हू सेट द टॉप द लिफ्ट मॅन वॉज रिअली गेटिंग बॅक ऑन हिज एम्प्लॉय हू हॅड नॉट सेट गुड मॉर्निंग. म्हणजे या ठिकाणी आपण म्हणू शकतो की जे लिफ्टमनच्या बाबतीत सुद्धा थोडंसं असंच झालेलं असणार आहे. जी व्यक्ती लिफ्टमध्ये चढलेली असणार आहे कदाचित त्याच्या एम्प्लॉयनी त्याला गुड मॉर्निंग म्हटलेलं नाही आहे रिव्हर्समध्ये. अँड टू हिम बिकॉज ऑफ हिमसेल्फ हॅड बीन टू हॅव हॅन्डपॅक्टेड याचा अर्थ काय, तर सकाळीच्या वेळेला एक बायकोसोबत झालेली जी झटापट आहे त्या बाबतीत. ॲट द ब्रेकफास्ट बाय हिज वाईफ टू होम टू कुक had been too insulted because the housemaid had answered her back. कदाचित तिला तिच्या हाऊसमेडनी उलट उत्तर दिलं असेल. ओके नाही. वी इन्फेक्टेड द वर्ल्ड विथ अवर इल ह्युमर्स. इथे या ठिकाणी लेखक सांगतो की आपण आपल्या याच वाईट गोष्टीमुळे एका वाईट चेष्टेला आपण काय करतो, पसरवण्याचा प्रयत्न करतो. बॅड मॅनर्स प्रॉबॅबली डू मोर पॉयझन द स्ट्रीम ऑफ द जनरल लाईफ अँड देन ऑल द क्राईम्स इन द कॅलेंडर. आणि लेखक सांगतो की आपल्या म्हणजे अवतीभोवती जेवढे प्रत्यक्षात गुन्ह्यांचा रेशो एवढा जास्त नाही आहे, तेवढा बोलून लोकांना दुखावण्याचा रेशो हा जास्त बघायला मिळतो. पण दुर्दैवाने त्या गोष्टीबद्दल काय नाही आहे, आपल्याकडे कुठल्याही पद्धतीची दाद मागायची सोय नाही आहे. फॉर one of wife who gets to black eye from the otherwise good natured husband, there are 100 who live the life of मॅट्रोरॉम ऑफ अंडर द शॅडो ऑफ मोराज अँड द टेम्पर. म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकतो की एखादी स्त्री आहे, तिचा नवरा इतका फारसा चांगला नाही, पण दुसऱ्या स्त्रीचा जर एखाद्या वेळेस या ठिकाणी खूप चांगलं असेल तर या ठिकाणी आपण त्याला ब्लॅक आईनी बघते असं सुद्धा या ठिकाणी म्हणू शकतो. बट द ऑल सेम द लॉ ऑफ कॅनॉट बिकॉज द गार्डनियर ऑफ आवर प्रायव्हेट मॅनर्स. पण हे सगळं आपल्या वैयक्तिक मॅनर्सवरती डिपेंड करतं की आपण एखाद्याला की कसे बोलतो, की आपण कसे बाहेर वागतो. नो डिक्लॉग could over the vast of area of offense and no court of the administrative law which is a governed and the social civility. Our speech and light and tilt of our eyebrows अँड ऑल ओव्हर द मूड्स अँड मॅनर्स. म्हणजे या ठिकाणी आपण ज्या परिसरामध्ये राहतो तिथं कोणीतरी उगाच भोवळी उंच करून डोळे वाकडे तिकडे करून मोठे करून बोलल्यामुळं आपण त्याच्यावरती काय करू शकत नाही, लगेचच गुन्हा दाखल करू शकत नाही. बट द वी आर टू अबाउंड टू एन्ड्रॉस अँड वर्डिक ऑफ अगेन्स्ट द लिफ्टमन मोस्ट ऑफ पीपल विल हॅव टू सर्टन सिम्पथी विथ हिम. पण आता या ठिकाणी असंही झालेलं असणार आहे की मगाशी जो लिफ्टमनचं बिहेवियर आहे त्याबद्दल कदाचित लिफ्टमनच्या बाबतीत काही लोकांना राग आलेला असणार आहे आणि काही लोकांना सिम्पथीसुद्धा वाटलेली असणार आहे किंवा त्याच्याबद्दल वाईट वाटलेलं असणार आहे. वाईल इट इज ट्रू दॅट देअर इज अ नो लॉ दॅट द कंप्लेन्स अस टू से प्लीज.
या ठिकाणी एखाद्याला आपण प्लीज म्हणायला पाहिजे असा कुठला कायदा नाही. देर इज अ सोशल predict so much older and so much of the sacred than any law which is enjoins of us to be a civil. या ठिकाणी लेखक सांगतो की आपण या ठिकाणी एखाद्याला रिस्पेक्ट देणं हे वैयक्तिक आपलं बॅकग्राऊंड किंवा आपले संस्कार ठरवतात. इथं कायदा मात्र कोणती बंधनं आपल्यावरती लादू शकत नाही आहे. अँड द फर्स्ट रिक्वायरमेंट ऑफ सिव्हिलिटी इज दॅट हू इज एक्नॉलेज अ सर्व्हिस. एक्नॉलेज म्हणजे आपण एखाद्याबद्दल ग्रॅटिट्यूड असणं, कृतज्ञ असणं. आपली ही संस्कृती आहे की एखाद्याने आपल्याशी चांगलं वागल्यानंतर आपणही त्याबद्दल कृतज्ञ राहणं, कृतज्ञ नव्हे कृतज्ञ राहणं हे गरजेचं आहे. प्लीज अँड थँक्यू आर द स्मॉल चेंजेस विच वी हॅव टू पे आवर वेज ॲज अ सोशल बिईंग. दे आर टू अ लिटिल courtesies by which is keep to machine of लाईफ ऑइल अँड रनिंग स्वीटली. मग इथं लेखक सांगतो की खरं तर थँक्यू आणि सॉरी हे किंवा प्लीज हे वर्ड्स असे आहेत की ज्यामुळे तुम्ही एकमेकांच्या बरोबर काय करू शकता, चांगल्या रीतीने इंटरॅक्ट होऊ शकता. आणि दुसरं गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमचं जे रिलेशन आहे, मग ते मैत्रीचं असो किंवा एखाद्या रक्ताचं नातं असो, त्यामध्ये तुम्ही काय करू शकता, एक चांगल्या प्रकारचा ग्रीस तुम्ही या ठिकाणी तयार करू शकता. जसं एखादं बंद पडलेलं मशीन असेल, त्याला जर ऑइलिंग किंवा प्रॉपर पॅम्परिंग जर नसेल तर ते खराब होतं. अगदी त्याच पद्धतीने आपल्या नात्यामध्ये सुद्धा किंवा कोणत्याही गोष्टीला गृहीत न धरता आपण त्या ठिकाणी असे सोशल एथिक्स किंवा ज्याला आपण कॉर्टसी म्हणतो ती फॉलो करणं फार गरजेचं आहे. दे पुट ऑफ द इंटरकोर्स अपॉन द बेसिस ऑफ द फ्रेंडली अँड कॉपरेशन टू इझी गिव्ह अँड टेक इन टेस्ट ऑफ दिस बेसिस ऑफ सुपिरियर डिटेक्टिंग अँड इन्फिरियर. आणि आपण नक्कीच एवढे एकमेकांसाठी करू शकतो, कारण एखादं नातं टिकवण्यासाठी आणि देण्याच्या बदल्यात घेणं, मग त्यामध्ये चांगलंच देणं आणि घेणं या दोन्ही जर गोष्टी असतील तर ते नातं किंवा तो परिसर किंवा तो एक सोशल एन्व्हायरमेंट निरोगी राहतो. इट इज अ व्हेरी वर्गल माइंड दॅट वूड विश टू कमांड वेअर ही कॅन हॅव टू सर्व्हिस आस्किंग हॅव विथ द विलिंगनेस अँड गुड फिलिंग्स इंटॅच टू हॅव रिस्टेटमेंट. रिस्टेटमेंट याचा अर्थ काय, रागात असणे. म्हणजे एखादी एक वाईट माइंडचीच अशी व्यक्ती असेल जी या ठिकाणी आपल्याला काय करते, स्वतः तर बदलणार नाही आहे पण इतरांच्याकडून अपेक्षा ठेवते. असे लोक हे समाजासाठी थोडेसे इव्हिल माइंडेड म्हणजे पॉयझनस, इन्फेक्टेड या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात विचारांनी, बरं का. आय शुड लाईक टू अ फीचर इन दिस कनेक्शन माय फ्रेंड द पोलाईट कंडक्टर. आता इथं लेखक एक सुंदर उदाहरण सांगतो आपल्याला, म्हणजे त्याला एक अनुभव आला, बरं का. बाय दिस डिस्क्रिमिनिंग ऑफ टायटल डू नॉट टू इंटाइट ऑफ सजेस्ट द रेब्युक ऑफ द कंडक्टर जनरली. मोस्टली कंडक्टर हा बऱ्यापैकी आपल्या अवतीभोवती आपण बघतो तर ते लोक ना थोडेसे बदनाम असतात. आता का, कारण ते अग्रेसिव्हली आपल्या पॅसेंजर्स बरोबर या ठिकाणी काय करतात, इंटरॅक्ट करत असतात. ऑब्वियस आहे, कारण त्यांची ती जबाबदारीही असते म्हणा. ऑन द काउंट्री वे आय एम टू डिस्पोज टू थिंक दॅट देअर इज अ फ्यू क्लासेस ऑफ मेन हू कॅन डू अँड द ऑर्डिलियर वेरी ऑफ ट्राईंग टू कॉलिंग बेटर द बस कंडक्टर्स डू. आपण बघू शकतो की जे बस कंडक्टर्स आहेत त्यांचं आपल्या पॅसेंजर बरोबरचं बिहेवियर हे एखाद्या इव्हिल असल्यासारखं म्हणजे शत्रू असल्यासारखे ते बघतात. हिअर टू देअर इज अ वेल मीट अँड अनप्लेझंट सस्पेन्स who have to regrets the passenger and his natural enemies and creatures who is the chief to propose on this bus and cheat them and who only to kept the responsible to honest by the loud voice and the aggressive manner. आणि याच गोष्टी जबाबदार असतात, कारण कोणीतरी कधीतरी फसवलं असल्यामुळं किंवा फसवेल या अपेक्षेने ते सुरुवातीपासूनच काय असतात, थोडेसे लाऊड व्हॉइसेस आणि अग्रेसिव्ह मॅनरमध्ये आपल्याला या ठिकाणी नेहमीच बघायला मिळतात. बट दिस टाईप इज रेअर अँड रेअर दॅन इट यूज टू बी. पण लेखकांनी जो एक प्रकार बघितला तो मात्र खूप रेअर होता. आय फेन्सी टू पब्लिक ओनर an underground railway company which is also runs buses in trying to the certain standards of the civility in its servants to taking care of standards is observed. म्हणजे या ठिकाणी परंतु लेखकाने ज्या सर्व्हिसमध्ये जी या बसमध्ये तो बसलेला होता त्यांचा उद्देशच हा होता की आपल्या सिव्हिलिटीमध्ये आपल्या सोसायटीमध्ये एक चांगल्या प्रकारे काय करायचं आहे, या ठिकाणी सर्व्हिस द्यायची आणि ते सर्व्हिस ऑब्झर्व पण करायचे. त्यामध्ये हा कंडक्टर काम करत होता. इन डुईंग
this is not only makes things pleasant for this traveling public but the performance and importance of social service. पण या ठिकाणी जो सर्व्हिस होती ती खूप जास्त महत्त्वाची आणि त्याला महत्त्व जास्त दिलेलं होतं. इट इज नॉट देअर फॉर विथ एनी फिलिंग्स अँड अनफ्रेंडलीनेस अँड कंडक्टर्स ॲज अ क्लास दॅट आय पे टू ट्रिब्यूट ऑफ द पर्टिक्युलर मेंबर्स ऑफ दॅट क्लासेस. आता बसनी प्रवास करणारे जे लोक असतात त्यांच्या बाबतीमध्ये आपण जर बघितलं तर ते लोक थोडंसं अनफ्रेंडली असे वागत असतात. आय फर्स्ट बिकॉज ऑफ कॉन्शियस ऑफ हिज एक्सटेन्स one day when I jumped on this bus and found that I had to left my home without any money in my pocket. पण लेखकाला तो अनुभव तेव्हा आला जेव्हा त्यानं त्याचं पाकिट घरी विसरलं आणि तो प्रवास करू लागला. एव्हरीवन हॅड टू एक्सपिरियन्स अँड नो दिस फिलिंग, द मिक्स फिलिंग विच डिस्कवर टू अराउजेस. आता प्रत्येकाला या फिलिंगमधून कधी ना कधी तू कुणी गेलेलं असणार आहे. यू आर टू अनॉयड टू बिकॉज यू लुक लाईक अ फुल अँड द बेस्ट अँड लाईक डस कॅनॉइड टू दिस वर्स्ट. आणि कदाचित त्या क्षणाला आपल्याला खूप घाणेरडं वाटत असणार आहे कारण एकही पैसा आपल्याकडे नाही आहे आणि आपण डायरेक्ट प्रवासाला लागलेलो आहोत. यू वूड टू बी ऑल द सरप्राइज्ड इफ द कंडक्टर आय टू कोल्डली ॲज मच ॲज यू से यस आय नो द सेट ऑफ द स्टेल ओल्ड ट्रिक्स. आणि ही गोष्ट जेव्हा कंडक्टरला कळते तेव्हा तो म्हणतो की ही काहीतरी शिडी झालेली आयडिया आणि तू काहीतरी नवीन ट्रिकला नाव दॅन ऑफ यू गेट. आणि ते काय करणार आहेत ऑब्व्हियसली गेटच्या बाहेर आपल्याला किंवा बसच्या बाहेर काढणार आहेत. अँड इवन इफ द कंडक्टर इज गुड फेलो अँड लेट्स यू डाऊन टू इझिली. आणि जर त्यातल्या त्यात जर बरा असेल कंडक्टर तर तो तुम्हाला काय करणार आहे अगदी पोलाइटली बाहेर जाण्यासाठी सांगणार आहे. यू आर टू फेस विदाउट नेसेसिटी टू गोईंग बॅक अँड इन्व्हिनियन्स टू हॅव परहॅप्स टू मिसिंग द ट्रेन ऑर युअर एंगेजमेंट. आणि या ठिकाणी व्हायचं तेच घडणार आहे की या ठिकाणी काय होणार आहे की तुम्ही तो प्रवास करत असताना तुमच्याजवळ काय नसणार आहेत पैसे नसणार आहेत आणि ते बाहेर काढणार आहेत. म्हणजे एकूण काय की लेखक जेव्हा प्रवास करतो तेव्हा त्याच्याजवळ पैसे नाहीत आणि कंडक्टरचं नेहमीचंच वाक्य असणार आहे की एक तर तो तिथं ओरडून उतरवेल किंवा अगदी शांतपणे तो त्याला बाहेर जायला सांगेल. यापैकी काहीतरी एक हॅव्हिंग द सर्चिंग माय पॉकेट्स वॅन for the stray and coppers I having found was utterly too pennies. I told the conductor with as the honest face as I could assume that I couldn't pay the fare. आता या ठिकाणी तो मात्र जेव्हा त्याच्याकडे कंडक्टर आला तेव्हा त्याने अगदी इनोसंटली त्याला सांगितलं की अँड मस्ट गो टू फॉर मनी. तो म्हणतो की माझ्याकडे पैसे नाही आहेत आणि मला आता एका ठिकाणी जायचं आहे तर मी तुम्हाला नंतर पैसे दिले तर चालेल का. ओ यू नीडंट गेट ऑफ दॅट इज ऑल राईट. बघा किती छान उत्तर त्या कंडक्टरने दिलं. तो म्हणतो की काही हरकत नाही आहे. सेड ही ऑल राईट सेड आय बट आय हॅव नॉट कॉपो ऑन मी. तो म्हणतो पण माझ्याकडे एकही रुपया नाही आहे. ओ आय विल बॅक यू थ्रू ही रिप्लाय. तो म्हणतो की असू दे ना मी तरी देतोय तुला. वेअर डिड यू वॉन्ट टू गो, तुला कुठं जायचं आहे तेवढं सांग. And he handled his bundle of tickets with this air of the man who is prepared give me to ticket to anywhere for the Bank of Hong Kong. तो म्हणतो की तो इतका चांगला होता की त्याने डायरेक्ट सुरुवात केली मला सांगायला की तुम्हाला कुठं जायचं तेवढं सांग, पैसे नसले तरी हरकत नाही. आय सेड इट वॉज व्हेरी काइंड फॉर हिम अँड टोल्ड हिम टू वेअर आय वॉन्टेड टू गो. आणि तो त्याने ठरवलेलं आहे की त्याला जिथे कुठे जायचं आहे तो जायची त्याला म्हणजे जाण्यासाठी तो तिकीट देतो आहे, हे विशेष आहे. बट वेअर आय शॅल सेंड टू पण आता मला हे पैसे तुम्हाला कसे परत करता येईल. ओ यू विल सी मी सम डे ऑल राईट. तुम मी तुला कधीही भेटेन तेव्हा तू दे. ही सेड चिअरफुली टेन टर्न गो. आणि तो परत फिरला आणि आनंदाने तो निघून गेला. अँड then luckily my finger still wandered the corner of the pocket lighted shillings and account with the square, but that is fact did not listen the glow of pleasure which so natured to actions had given me. पण या क्षणाला जेव्हा तो लेखक उतरतो तेव्हा त्याच्याकडे काही शिलिंग्स असतात आणि लेखक सांगतो की त्याला तो हिशोब चुकता करायचा असतो त्याच्यामुळे तो परत जावं का असं त्याच्या मनात येतं. परंतु तो काय करतो तिथेच त्या ठिकाणी थांबतो. A few days after, my most sensitive toes was to trample on the rather of heavenly as a set of reading on the top of the bus. आता जेव्हा लेखक या ठिकाणी बसमध्ये वाचत बसलेला होता तेव्हा त्याचा जो अंगठा आहे तो एका बुटांनी चिरडला. I look upon some of anger and of
अनॉइंगली, लेखक थोडासा रागाने, अँड सॉ माय फ्रेंड ऑफ द चिअरफुली काउंटनेस, सॉरी सर ही सेड. आणि लेखकाच्या समोर त्याचा मित्रच, म्हणजे ज्याला तो जो कंडक्टर होता त्याला तो मित्र म्हणायचा, तर तोच त्याच्यासमोर उभा होता. तो म्हणाला की आय नो दीज आर टू हेवी बोट्स गॉट आय एम बिकॉज माय ओन फीट्स हॅव टू ट्रोट ऑन सो मच अँड नाव आय एम टू ट्रेडर्स ऑन अदर पीपल्स. तो म्हणतो की मला माहिती आहे की माझे जे बूट आहेत ते खूप हेवी आहेत आणि ते मलाही त्रासदायक आहेत आणि माझ्यामुळे कदाचित इतरांनाही त्रास होत असेल. होप आय डोंट हर्ट यू सर. तो म्हणतो मला वाटतं की तुम्हाला जास्त त्रास झाला नसेल. ही हॅड टू हर्ट मी बट ही वॉज सो नाईस अबाउट इट वॉज टू ॲश्युअर हिम ही हॅडंट आफ्टर. म्हणजे त्यानं खरं तर खूप दुखलेलं होतं त्याला, परंतु त्याचं जे कन्व्हिन्स करणं होतं त्याच्यामुळे लेखकाला इतकं ते त्रासदायक वाटलं नाही. आफ्टर दिस टू बेगन ऑब्झर्व हिम टू व्हेनेवर आय बोर्ड ही इज टू बस अँड आय फाउंड टू क्युरॅसेस द प्लेजर इन दिस कॉन्स्टंट गुड नेचर ऑफ इज टू बेअरिंग. म्हणजे पूर्ण लेखक त्या बसमध्ये त्याचं बिहेवियर निरीक्षण करायचा आणि तो खूप छान पद्धतीने त्या पॅसेंजर्सला काय करायचा, कम्फर्टेबल फील करून द्यायचा. ही सीम्स टू बी हॅव टू एक्झॉस्टेबल टू फाउंड टू पेशन्स अँड गिफ्ट फॉर मेकिंग हिज पॅसेंजर्स टू कम्फर्टेबल. आणि त्याच्याकडे सगळ्यात मोठी देणगी कोणती होती, तर त्याचं पेशन्स होते आणि त्यामुळे तो त्याच्या पॅसेंजर्सला खूप छान पद्धतीने फील करून द्यायचा, कम्फर्टेबल. अँड नोटीस दॅट इफ हिट वॉज टू रनिंग अँड आय वूड to run up and stairs to give someone to tip and there was to room inside. म्हणजे लेखकाने बघितलेलं आहे की जर कोणी टॉपवरती बसलं असेल तर त्यांना तो जाऊन म्हणजे पावसाच्या वेळेस सांगायचा आणि त्यांना आतमध्ये बसण्यासाठी बोलवायचा. विथ द ओल्ड पीपल ही वॉज टू कन्सिडर ॲट द सन अँड द चिल्ड्रन सॉलिएट्स टू ॲज अ फादर. म्हणजे जे यंग आहे, छोटी मुलं, त्यांना अगदी वडिलांसारखं केअरिंग करायचा त्यांची बसमध्ये असल्यानंतर, आणि जे वयस्कर लोक आहेत त्यांची मुलांप्रमाणे तो काळजी घ्यायचा. ही हॅड टू इव्हेंच्युअली द peculiarly warm to have place and his heart for the young people and always to endure in some merry jest with them. मेरी जेस्ट म्हणजे जोक करणे किंवा जे यंग पीपल आहेत, जे तरुण लोक आहेत त्यांच्यासोबत तो त्यांच्यासारखाच मित्रत्वाचं नातं ठेवून राहायचा. इफ ही हॅड टू ब्लाइंड मॅन ऑन द बोट इट वॉज नॉट इनफ टू सेट हिम डाऊन सेफली टू पॅमेंट. म्हणजे या ठिकाणी तो एखादा ब्लाइंड जर चढलेला असेल तर त्याला त्या ठिकाणी त्याच्या जागेपर्यंत अगदी व्यवस्थित तो नेऊन पोहोचवायचा. ही वूड टू कॉल द बिल इन फ्रंट ऑफ वेट while he was to took across the road and or the round the corner otherwise to safely on his way. इतकंच नाही तर तो काय करायचा की त्यांना त्यांचं डेस्टिनेशन येईपर्यंत स्वतःच्या जागेवर बसवायचा आणि अगदी रस्त्याच्या पलीकडे नेऊन रस्ता क्रॉस करून तो सोडून यायचा. इन शॉर्ट आय फाउंड दॅट इज टू हॅव अ इरिडिएट to such as an atmosphere of good temper and kindness that is a journey with his was to lesson in the natural courtesy and good manners. आणि त्याच्या या बिहेवियरमुळं एक वातावरण सुद्धा छान व्हायचं. What the Turks of particularly was to ease with this which and got through his work. आणि याच्यामध्ये काय व्हायचं की त्याचं जे काम होतं ते काम काय व्हायचं, लोकांना आवडायचं. इफ बॅड मॅनर्स आर इन्फेक्शनस सो ऑल्सो आर गुड मॅनर्स. म्हणजे जर बॅड मॅनर्स इन्फेक्शनस असतील तर गुड मॅनर्ससुद्धा चांगल्या गोष्टी पसरवणारे असतात, याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे. इफ द इन्काउंटर टू हॅव अनसिव्हिलिटी मोस्ट ऑफ अस आर टू ॲप्ट टू बिकम अ अनसिव्हिल बट इट इज टू हॅव अनयुज्युअल अनकाउथ. म्हणजे पीपल हू हॅव टू हॅव डिसेबल विथ दी सेनी पीपल. म्हणजे आपण या ठिकाणी एखाद्या व्यक्तीचं जे कर्तृत्व आहे ते मान्य करू शकत नाही आहे. इट इज विथ द मॅनर ॲज विथ दिस वेदर नथिंग क्लिअर्स अप माय स्प्रिट्स अँड लाईक्स द फाईन डे सेड केन्स. म्हणजे लेखक या ठिकाणी सांगतो की जसे चांगले लोक या ठिकाणी एखादा क्लाउड क्लिअर करणारी एनर्जी असते त्यांच्याकडे आणि अशा पद्धतीचे ते लोक असतात की जे पॉझिटिव्ह वाईब्स काय करतात त्यांच्या बिहेवियरमधून स्प्रेड करतात. अँड द चेअरफुल पर्सन टू डिसेंड्स टू विथ दिस ग्लुमिनियस offers with to something and to benedictions of the fine day. benedictions म्हणजे स्पेशल डे किंवा समथिंग तुम्ही गिफ्ट वगैरे म्हणू शकतात. अशा पद्धतीचं एखादी चांगली व्यक्ती आपल्याला भेटणं म्हणजे खरं तर या ठिकाणी काय असतं, एक प्रकारचं
एक प्रकारचं ते तुम्हाला गिफ्ट असतं आणि ते खूप गुड फील करतं आपल्याला. अँड सो इट वॉज टू ऑलवेज द फाईन वेदर अँड दिस पोलाईट कंडक्टर बस इज ओन सिव्हिलिटी. ही इज टू हॅव अ कन्सिएटरी अँड ॲड्रेस टू अ गुड ह्युमर अँड बरिंग टू अफेक्टेड टू पॅसेंजर्स. आणि त्याचं जे गुड नेचर होतं ते या ठिकाणी काय करत होतं की चांगल्या पद्धतीने एक ॲटमॉस्फिअर या ठिकाणी तयार करत होतं. इन दिस लाइटनिंग देर इज अ स्प्रेड्स ऑफ दिस लाइटनिंग हिज ओन टास्क अँड हिज गेंटी वॉज नॉट टू वेस्टफुल लक्झरी बट द साऊंड ऑफ इन्व्हेस्टमेंट. हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे. खरं तर या ठिकाणी त्याचं जे बिहेवियर आहे हे काही वेस्टफुल जाणार नाही आहे, तर ही खूप साऊंड इन्व्हेस्टमेंट आहे, खूप चांगली आणि बेस्ट इन्व्हेस्टमेंट आहे. तर बघा या ठिकाणी आपला स्वभाव ही आपल्यासाठीची खूप मोठी देणगी असते, कारण आपण त्याच्यामुळे काय करत असतो, माणसं कमवत असतो. कर्मवीरांचं एक वाक्य आहे या ठिकाणी, आपण आयुष्यभर काय कमावलं तर या ठिकाणी आपण माणसं पेरली पाहिजेत. माणसं पेरली पाहिजे त्याचा अर्थ काय, तर आपण या ठिकाणी माणसं आपल्याला आपल्या बिहेवियर म्हणून कमावता आली पाहिजेत. हे जास्त या ठिकाणी काय होतं, अधोरेखित होतं. आय हॅव मिस्ड फ्रॉम दिस बस रूट्स फॉर दिस लेट बट आय होप दॅट इज ओनली मीन्स दॅट आय हॅज टू कॅरीड द सनशाईन ऑन दिस अदर रोड. या ठिकाणी लेखक सांगतो की व्यक्तीचं जे व्यक्तिमत्व आहे ते एका सनशाईनप्रमाणे असतं, पॉझिटिव्ह व्यक्तीचं, आणि ते आपण काय करू शकत नाही, हाईड करू शकत नाही. इट कॅनॉट टू वाईडली टू डिफ्यूज इन अ रादर अ ड्रॅप टू वर्ल्ड. आणि या ठिकाणी किती जरी वाईट दिवस आपल्या अवतीभोवती असले तरीसुद्धा ही गोष्ट सनशाईनप्रमाणे असते आणि ती काय करू शकत नाही, ड्रॅप केली जाऊ शकत नाही, हाईड केली जाऊ शकत नाही. अँड आय हॅव टू मेक अ नो अपॉलॉजीज फॉर द रायटिंग ऑफ पेनियरीज ऑन अ नोन बस कंडक्टर. आणि लेखक म्हणतो की मला या अननोन बस कंडक्टरला माझा मित्र म्हणाला किंवा तो एक ग्रेट भला माणूस आहे हे म्हणायला पश्चाताप वाटत नाही आहे. इफ वर्ड्सवर्थ कुड to lessons to wisdom for the poor leech gatherer on this lonely moor. मग लेखक या ठिकाणी सांगतो की वर्ड्सवर्थ एखाद्या पुअर लीच गॅदरर करून काहीतरी शिकतात. म्हणजे आता खरं तर ही एक क्रिएटिव्हिटी आहे वर्ड्सवर्थची बरं का, पुअर लीच गॅदरर नावाची. आता त्याच्यातून ते जर काहीतरी शिकत असतील तर आपणही बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. आय सी नो रिझन वाय द लेझर पीपल्स शुड हॅव टू नॉट टेक लेसन्स इन द कंडक्ट फ्रॉम वन हू हॅव टू व्हेरी modest chilling may be dignified by the good temper and kindly feelings. आणि लेखक सांगतो की आपण सुद्धा या ठिकाणी काय करायला पाहिजे, गुड फिलिंग्स किंवा जे काइंड पीपल आहेत त्यांच्याकडून सतत काहीतरी घेतलं गेलं पाहिजे. इट इज टू मॅटर टू जनरल आर्ग्युमेंट to war has had two chilling effects upon those little everyday civility of this behavior this sweeten of general air. लेखक या ठिकाणी सांगतो की ज्या मेन गोष्टी आहेत आपल्या अवतीभोवती याच्यामध्ये युद्ध होतात, ती संपतात, परंतु त्याचा जो एक इम्पॅक्ट असतो त्याच्यामध्ये लेखक सांगतो की वाईट गोष्टी ह्या लगेचच काय होतात, विसरल्या जातात, पण चांगल्या ज्या गोष्टी असतात त्या मात्र नाही. वी मस्ट गेट दोज सिव्हिलिटीज बॅक इफ वी आर टू मेक लाईफ काइंडली अँड टॉलरेबल टू इच अदर. पण आपण अशा पद्धतीची एक सिव्हिलिटी तयार करू शकतो ज्याच्यामध्ये आपण लोकांना काय करू शकतो, खूप चांगल्या पद्धतीने समजून घेऊ शकतो किंवा ते एकमेकांना सहन करू शकतात. वी कॅनॉट गेट टू बॅक इनवोकिंग टू दिस लॉ. आपण आपले जे काही लॉज आहेत ते ब्रेक नाही करायचे. जसं की आपण पहिल्या वेळेला पाहिलं की या ठिकाणी लिफ्टमननी त्याचा जो रिव्हेंज होता तो कशा पद्धतीने घेतलेला आहे, की त्याला फक्त प्लीज म्हटलं नाही म्हणून त्यांनी धक्का दिला. तर बरेच जण त्याला ॲप्रिशिएट करत असेल, काही जण चुकीचं म्हणत असेल, पण त्यांनी कायदा मोडला हे तर नक्कीच आहे. मग हे नको आहे आपल्याला, म्हणजे कायदा मोडून आपल्याला काही करायची नाही, लोकांना शिस्त लावायची नाही आहे. द पोलिसमन इज नेसेसरी टू सिम्बॉल अँड द लॉ ऑफ द नेसेसरी इन्स्टिट्यूशन्स फॉर द सोसायटी अँड इट इज अ स्टिल समवन वॉट द लोअर दॅन द एंजल्स. लेखक सांगतो की कायदा हा आपल्यासाठीच बनवलेला आहे. आपण अगदीच काही देवदूत नाही आहोत, माणसाकडूनच चुका होतात. अशा वेळेस त्यांना समजावून सांगणं किंवा आपण चांगला एक पायंडा तयार करणं हे जास्त गरजेचं असतं. बट द लॉ कॅन बी ओनली प्रोटेक्ट अगेन्स्ट द मटेरियल अटॅक. आता हे पण खरं आहे की मटेरियल अटॅक बाबतीत लॉ काम करतं. नॉर विल टू हॅव लिफ्टमन्स वे टू मीटिंग द मॉरल अफ्रॉन्ट. या ठिकाणी लेखकांनी सांगितलं आहे की लिफ्टमननी जो पर्याय निवडला तो पर्याय चुकीचा होता. बाय द फिजिकल व्हायलन्स हेल्प्स अस टू रिस्टोर द सिव्हिलिटी. आय सजेस्ट हिम दॅट वूड हॅव टू बी हॅड the subtle to this effective revenge if he had to treated gentleman who would not to say please with this elaborate
द पॉलिटिसेस. आता या ठिकाणी लेखक सांगतो की जर त्यांनी पोलाइटनेसली या ठिकाणी त्या व्यक्तीला जर उत्तर दिलं असतं तर कदाचित तो त्या लिफ्टमननी ही जी काही लढाई आहे त्या दोघांच्यातली, म्हणजे एक डिस्प्यूट आहे त्यामध्ये तो जिंकला असता कदाचित. ही वूड हॅव नॉट टू विक्ट्री नॉट ओनली ओव्हर द बोर बट ओव्हर हिमसेल्फ अँड दॅट इज द विक्टरी ऑफ काउंट. लेखक सांगतो की परंतु लक्षात ठेवा की तीच विक्टरी काउंट होणार आहे ज्याच्यामध्ये तुम्ही एखाद्या व्यक्तीला मानसिक दृष्टीनं हर्ट केलेलं नसणार आहे. कारण पहिल्या वेळेला आपण वाचलेलं आहे सुरुवातीला की कॅलेंडर्समध्ये रेकॉर्ड आहे की जेवढे फिजिकली तुम्ही एखाद्याला हर्ट केलेलं नाही आहे तेवढे जास्तीत जास्त लोक कशामुळे हर्ट होतात, शब्दांनी हर्ट होतात. आणि ही गोष्ट काय आहे, खूप ही गोष्ट निग्लेजेबल खरं तर नाही आहे. बट ओव्हर हिमसेल्फ अँड दॅट इज द विक्टरी दॅट counts. The polite man to many lose the material advantages but he always have to spiritual victory. जर एखाद्या वेळेस तुम्ही एखाद्या व्यक्तीने तुम्हाला धक्का दिला, तुम्ही बदलात त्या व्यक्तीला धक्का मारू नाही शकलात तरी चालेल, म्हणजे काही हरकत नाही जर तुम्ही तिथे हरलात, परंतु त्या व्यक्तीला तुम्ही शांतपणे जेव्हा उत्तर देता तेव्हा ती तुमची स्पिरिच्युअल विक्टरी असते. आय कमेंटेड दॅट टू हॅव बट ऑलवेज हॅज लिफ्टमॅन टू स्टोरी ऑफ द चेस्टफील्ड. आता इथं चेस्टफील्डची एक छोटीशी स्टोरी या ठिकाणी सांगितलं. इन दिस टाइम टू दिस लंडन स्ट्रीट वेअर टू विदाउट अँड पॅवमेंट्स ऑफ टुडे. त्यावेळचे रस्ते कुठल्याही पद्धतीचे पॅवमेंट साईडला नव्हते. अँड द मेन हू टूक दिस वॉल अँड हॅड टू राईज टू फुटिंग. म्हणजे या ठिकाणी जो रस्ता होता तो खूप खराब असा होता. आय नेवर गिव्ह फॉर दिस स्काउंड्रल. म्हणजे या ठिकाणी एक व्यक्ती चेम्सफोर्ड जवळ येते आणि त्याला म्हणते की मी स्काउंड्रल लोकांना रस्ता नाही देणार आहे. सेट द मॅन हू इज मेड्स टू चेम्सफोर्ड वन डे द स्ट्रीट. आय ऑलवेज डू सेट चेम्सफोर्ड. आता पण चेम्सफोर्ड म्हणतो पण मी मात्र देऊ शकतो ना. म्हणजे या ठिकाणी कोण झालं हे तुम्हीच ओळखा. म्हणजे या ठिकाणी स्काउंड्रल म्हणजे एखाद्या बिंडोक किंवा अत्यंत ज्याला आपण म्हणतो निरुपयोगी माणसाला मी रस्ता देणार नाही आहे, किंवा अगदी ज्याला त्याची म्हणजे आपण म्हणतो अगदीच खालच्या दर्जाचा शब्द वापरणं, तर असं वापरून तो त्याला मी रस्ता देणार नाही असं म्हणतो. पण चेम्सफोर्ड म्हणतात की हो पण मी देऊ शकतो ना तशा माणसाला. म्हणजे ती व्यक्ती कोण झाली, म्हणजे इथं एखाद्याला धक्का देण्याचं काम नाही आहे किंवा हातापायी करायची गरज नाही आहे, पण अगदी शांतपणे त्या व्यक्तीने काय केलेलं आहे त्याची जागा त्याला दाखवून दिली. स्टॉप stepping without a bow into the road. I hope the liftman will do agree. This revenge was too much more sweet than if he had to follow into this mud. आणि लेखक सांगतो की कदाचित जर हीच गोष्ट लिफ्टमननी जर वापरली असती तर कदाचित त्याला म्हणजे त्याच्यावरती ही वेळ फाईन असेल किंवा पेनल्टीची वेळ नक्कीच आली नसती. तर या पूर्ण लेसनमधून आपण हे शिकूयात की या ठिकाणी आपण एखाद्या व्यक्तीचा रिव्हेंज जो आहे तो अगदी त्या व्यक्तीने एखादा शब्द बोलल्यानंतर लगेचच आपणही प्रत्युत्तर देणं, त्या व्यक्तीने एक हात उचलल्यानंतर लगेचच आपण दुसरा हात उचलणं, यापेक्षा सुद्धा नम्रपणे आपण एखाद्या व्यक्तीला जर त्याचं उत्तर देऊ शकलो तर कदाचित त्या व्यक्तीलाही आपण आयुष्यभरासाठी जिंकून जाऊ आणि आजूबाजूचं जे पॉयझनस वातावरण आहे, ॲटमॉस्फिअर आहे, ते सुद्धा कदाचित आपल्या ह्या बिहेवियरमुळं बदलून जाईल आणि लोक ॲटोमॅटिकली पॉझिटिव्ह होतील. आय होप की तुम्हाला हा लेसन आवडलेला असेल. थँक्यू सो मच.